तो आज के इस दरबार में क्या पेश किया जाने वाला है? आज तेरे पप्पा का खाना। हाँ, हाँ, त्यांना काय काय पसंत होतं, त्यांच्या आवडीचं जेवण. आधी पहिली मी त्यांच्या आवडीची भाजी बनवून दाखवते. कोणती भाजी पण? वालाची भाजी. आमच्या पप्पाला वालाची भाजी खूप आवडायची. जिरा टाकले, तेलामध्ये जिरा टाकला थोडासा, लसूण बारीक करून 3-4 पाकळ्या, कांदा अर्धा कांदा, कढीपत्त्याची पानं 2 टाळे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. कढीपत्ता जेव्हा तडतडतात ना तेव्हा खरी मजा येते. आता तेल उडतो म्हणून कढीपत्ता पहिला नाही टाकायचा. त्यांना आहे ना असं जास्त म्हणजे त्यांना रश्यावाले भाज्या आवडायचे. बरोबर. मग रश्यासाठी मी काय करायची, थोडासा वाटप तयार करायची कांदा खोबऱ्याचा. कांदा खोबरा लसूण आलं हे सगळं वाटून ठेवायची ना वाटण, त्यातलं थोडं त्याच्यात वाटण टाकायचं. फ्रीज मध्ये काय असो किंवा नसो आमच्या घरी वाटप तर नेहमीच असतो. तेलामध्ये त्याच्यामध्ये हा एक टोमॅटो झटकीपट. आता फुल गॅस केलाय आणि थोडं झाकण ठेवते. आज झाकण ठेवलंय, आज मारत नाही तर मी झाकण काढते. टोमॅटो कांदा बघा चांगला शिजला आहे. आता त्याच्यामध्ये मसाले टाकायचे. मसाले काय काय घेतले बघा, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि पाव चमचा हळद. मसाले चांगले फ्राय करायचे आणि त्याच्यामध्येच आहे ना हे वाटप टाकायचं. थोडंसं वाटप घ्यायचं वाटलेलं. कसा मसाला दिसतोय बघ मस्त. आता याच्यामध्ये वाल टाकते. वाल स्वच्छ धुतलेले आहे. सर्व मिक्स करून घ्यायची. सर्व भाजी चांगली मिक्स करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये पाणी टाकायचं. आणि मीठ टाकते, चवीपुरतं मीठ टाकायचं. चवीनुसार मीठ. भांडी जाऊ दे धुवायला. त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकते. झाली आपली भाजी. आता पाणी टाकून मोडलं की झाली. पाणी टाकते. पाणी कसं भाजीच्या वर ठेवायचं म्हणजे त्या पाण्यामध्ये आहे ना भाजी बरोबर शिजते. थोडी पातळ पण होते म्हणजे अशी ग्रेव्ही टाईप पण होते. मग ग्रेव्ही टाईप पण होते. आता झाकण ठेवते. आता चांगली त्याला उकळी येऊ दे. मग आपण 2-3 मिनिटांनी परत ढवळून बघायची. नमस्ते. आज मी तुम्हाला थोडं पप्पूच्या पप्पांबद्दल आहे ना थोडंसं सांगते. कारण त्यांचे आहे ना खूप उपवास असायचे. सगळेच उपवास असायचे. सोमवार, मंगळवार, गुरुवार, शनिवार असे हप्त्यातून 4 उपवास असायचे. पण 4ही उपवासाला आहे ना त्यांना जेवण वेगळं लागायचा. असं नका म्हणू तुम्ही की त्यांना काहीतरी केलं ढवळून दिलं तर तसं त्यांना चालायचं नाही. कारण उपवास ते एकदम मनापासून देवाचे भक्त होते आणि ते मनापासून उपवास करायचे. म्हणून त्यांना जेवण पण तसंच पाहिजे होतं. ताट त्यांचं चांगलं भरलेलं दिसायला पाहिजे होतं. तसंच मी आहे ना त्यांना प्रत्येक उपवासाला मी त्यांच्या आवडीचं जेवण बनवायची. तसं मी आज तुम्ही कमेंटमध्ये लिहिलात होतात ना की पप्पाच्या आवडीची रेसिपी दाखवा. तर तुम्हाला त्यांच्या आवडीचं आहे ना त्यांचं भरलेलं ताटच दाखवते मी शॉर्टकटमध्ये. आणि ते बघा तुम्ही त्यांना काय काय आवडायचं ते. आवाज बघ है ना. वीट शिटी वाजवतात ना. बॅकग्राऊंड म्युझिक द्यायची गरज नाही आपल्या रत्नागिरी गावात. आता मी पप्पासाठी आहे ना खास भजी बनवते. त्यांच्या आवडीची भजी बघ. अशा प्रकारे भजी असायची. आम्ही आता शॉर्टकटमध्ये दाखवते. एक कांदा कापून घेतलाय. आता त्याच्यामध्ये आहे ना पहिला मीठ टाकायचा थोडासा चवीपुरता. आणि मिठामध्ये आहे ना कांदा चांगला कुस्करून घ्यायचा. तर कांदा बघा मिठामध्ये कुस्करून घेतलाय. आता त्याच्यामध्ये हा थोडासा ओवा टाकायचा चिमटीवर ओवा टाकलाय. आणि ते इथे बघा काय काय साहित्य टाकते. जिरा, गरम मसाला, मिरची पावडर आणि थोडीशी हळद. हे मसाले सर्व टाकायचे त्याच्यामध्ये. आता याच्यामध्ये बघा कढीपत्ता बारीक कापलेला, कोथिंबीर, भरपूर सारी कोथिंबीर. कारण ते भाजी आहे ना जसं आता पप्पू भाजी आणतो ना तसेच ते भाजी आणायचे कामावरून येताना.
मला कसलं टेन्शन नसायचं त्या टायमाला. घरात येऊन पडतंय, आपलं काम माझं करायचं होतं खाली. आता याच्यामध्ये बेसन टाकते. आज भजीला एक वेगळीच चव येणार आहे मम्मी. हा, पप्पाची आठवणीने भरलेली भजी. ते बघा किती हवा येते. आता इथे भजीचं बघा तयार केलंय. आणि त्यांना आहे ना 2 मिरची आवडायचीच. भजी त्यांना म्हणजे भजी म्हटल्यावर 2 मिरची पाहिजे, तळलेले हवे त्याच्यात. तळलेली मिरची पाहिजे. मग ते बेसन मध्ये तळलेली असू दे नाहीतर अशीच तळलेली असू दे. आणि समजा कधी तळलेली नसेल ना मिरची तर ते कच्ची मिरची खायची, तिखट तिखट. मग पप्पाला किंवा मला मम्मीच्या हातचं जेवण तर खूप आवडतं. हा. आणि आमच्या सर्व नातेवाईकांना पण मम्मीच्या हातचं जेवण खूप आवडतं. हा मम्मी, आवडतो सर्वांनाच. कारण लहानपणापासून ट्रेन झाली ना एकदम परफेक्ट. अरे वा, खुश आहे आज. बघ कसं धावतोय बघ. इथे बाहेर वासरू मम्मी एकदम मस्त खेळत होतात. तोपर्यंत इकडे आपली भजी झाली तळून. मिरची पण तळून झाली आणि भजी पण तळून झाली. असेच पप्पाला मिरची आणि भजी लागायची. सांगायची 2 भजी 1 मिरची. काय फेवरेट असो किंवा नसो, पण माझ्या पप्पाची कांदा भजी ही खूप फेमस होती. खूप फेमस. आणि पाहिजेच आणि आवडीची. आवडीची एकदम. आणि उपासाला तर पाहिजेच. हे आणि पुरणपोळी हा, म्हणजे आवडीची वस्तू. बरोबर. बरोबर. आता आणि मग मी आपल्यात एक ती प्रथा असते ना की काहीतरी एक सोडायचं असतो वस्तू. हा, काहीतरी जेवण सोडायचं होतं, तर मी काय सोडलं होतं सांग. वर्षभर सोडायचं असतं ते. म्हणजे आपण त्यांच्या आवडीचं, त्यांच्या आठवणीसाठी आपण एक गोष्ट सोडायची असते. तर मी पुरणपोळी सोडली होती वर्षभर. होय. आपली आता भाजी बघूया. त्यांच्या आवडीची भाजी. आज रेसिपीचा टेस्ट करायची गरजच नाही मम्मी. पप्पाच्या आठवणीने आज भाजीला टेस्ट बघ कशी भारी येणार आहे. हा, है ना. आता त्यांचं ताट वाढते, तुम्हाला दाखवते कसं त्यांचं ताट भरलेलं असायचं ते. ह्याच्यात आपल्याला श्रीखंड नाही आहे ना पण. हा, श्रीखंड नाही. ते श्रीखंड कधी खायचे ते गोकुलाष्टमीला खायचे. तिथे बघा आमच्या पप्पांना असं ताट आवडायचं है ना. त्याच्यात आपण भात घेतले, डाळ घेतलेली आहे, चपाती, ही भाजी आवडायची आणि भजी तर आवडायची पप्पाला. भजी आणि मिरची हवेच पाहिजेत ना. चला आता पप्पाच्या ताट. मम्मी टेस्ट कर. तुझ्या पप्पाच्या ताटात. मी असं कधी आधीमध्ये खाणार नाही, पण आज जर पप्पाचा ताट आहे तर मी एक भजी पप्पाच्या नावाने तर खाणारच. नाही तर मी आधीमध्ये काय खात नाही माहिती ना तुला. आज भजी तर पप्पा के नाम से टेस्ट किया जाएगा. कारण आम्हाला ते रोज दिसतात. काय आता इथे पप्पा आहे ना जेवताना दिसत नाहीत, पण आपल्याला ते रोज दिसतात. आता आज त्यांना पण दिसणार आहे की पप्पा जेवताना. तर पप्पांचा विषय आहेच इकडे. तर पप्पांचं ते भरवणं, आपल्या ताटात कमी असून आपल्या मुलांना देणं, हे सर्व आई वडीलच करतात. हा, बरोबर. आणि जी गोष्ट या ताटातली समजा एखादी गोष्ट मुलांना आवडली तर ते खाणार नाही, सोडून ठेवणार. सांगणार मला नको आता, बाद झाली, राहू दे, असं बोलणार. पण त्यांना हवी असते, पण ती मुलांना पाहिजे ना, म्हणून ते आपल्या ताटात सोडायचे. बरोबर की आई वडील आपल्या ताटात कमी खातात किंवा नाही खाल्ल्यासारखं करतात, कारण त्यांना माहिती की त्यांच्या मुलांना ते हवंय. आणि हे पण मुलांनी जाणून घेतलं पाहिजे. जर हे सर्व आई वडील करू शकतात तर आपण मुलं त्यांच्यासाठी एक नाही करू शकत. बरोबर आहे, करायला पाहिजे. मुलांनी करायला पाहिजे. आज आमच्या पप्पांनी आमच्यासाठी बघा एवढं सर्व मोठं घर, एवढी सर्व म्हणजे एवढं सर्व मोठं घर, एवढं सर्व सुख, शांती, समृद्धी सर्व आज आमच्याकडे. आज ते काय तर आज मला लाईफ सांगायचं, आज आमच्या पप्पांमुळे, पप्पा आणि मम्मीच्या कष्टांमुळे आज. आणि मला काय व्हिडिओ जास्त इमोशनल करायचा नाही, पण 16व्या दिवशी हॉस्पिटलमध्ये, बरोबर मम्मी, 4 वाजता मला सकाळी कॉल आला होता की तुझ्या पप्पाला ICU मध्ये शिफ्ट केलं गेलंय.
मम्मीनी पण तो कॉल ऐकला होता बरोबर, तू माझ्या बाजूला झोपली होती. मी 4 वाजता धावत धावत गेलो होतो, मेडिसिन्स आणली, सर्व आणलं. तुम्हाला एक सांगतो, त्या दिवशी माझ्या ATM मध्ये मम्मी 0 बॅलन्स होता. त्यावेळी मी माझ्या ताईला फोन केला होता की ताई मला 20,000ची गरज आहे, पप्पाला पुढे खर्च लागेल म्हणून तू घेऊन ये. म्हणजे आम्हाला तेव्हाही वाटलं नव्हतं की आमचे पप्पा त्यावेळी म्हणजे डेथ होईल पप्पांची आहे ना. पण त्याच वेळी सकाळी 7:30 वाजता, 8 वाजता त्यांची डेथ झाली. 7:30 वाजता मी त्यांच्या डोक्यावर असं हात फिरवलं होतं आणि थँक्यू किंवा आराम कर असं म्हणालो होतो. तेव्हा जाऊन ते मम्मी, मला असं वाटतं म्हणजे तुम्हाला असं सांगायचं की म्हणजे आई वडिलांचं किती किती जीव पडलेला असतो मुलांमध्ये. मी जो प्रेमाने जो पप्पांच्या डोक्यावर असा हात फिरवला, त्यांचा घाम पुसला आणि त्यांच्या डोक्यावरच हात फिरवला, त्यांना खूप शांत म्हणजे खूप बोलतात ना, छान वाटलं असेल ना त्यांना. छान वाटलं म्हणजे ते नंतर ते शांतच झाले. तिथे बघा, आम्ही बघून बघून चिमण्यांना दाणे बिणे ठेवतो म्हणजे चिमण्या तिकडे येऊन खातात व्यवस्थित.